चला चेंडू द्यायचा आहे चेक करण्यासाठी। एक ना पंच शंकर नंबर आल तुला आता विश्वास है ना गेम ऑन। दुसऱ्या फेरीला सुरुवात होते। दुसऱ्या फेरीचा पहिला सामना आपण पाहतोय डिक्सल पाली कर्जत विभागातील हा एक दादा संघ। अतिशय चांगला खेळ केला 41 धावा डिफेन्स केल्या त्या संघाला आपण पाहू शकाल। धारदार गोलंदाजी या संघाची जमेची बाजू आहे आणि त्याच्या विरुद्ध 38 धावा सहज चेस केल्या तो संघ बीसीसी चिंचवली। गोलंदाजी मार्गावर गोलंदाज पाहतोय आपण। बीसीसी चिंचवली एक्सप्रेस म्हणून ज्याला संबोधलं जातं, चिंचवली एक्सप्रेस म्हणून ज्याला संबोधलं जातं, तो शरद भगतला आपण पाहू शकाल। स्ट्राइकची जोडी ऑन द स्ट्राइक शंकर इथे मात्र हुक केलाय। स्क्वेअर लेग रिजन मधून चेंडू थांबणार नाहीये, चेंडू जाईल जमिनीशी वार्तालाप करा चौकार। चार धावेने आगाज केला। एपीएल अध्यक्ष अर्थात आदरणीय किशोर उघडे साहेब आपण व्यासपीठावर यायचं आहे, आपलं सहर्ष स्वागत आहे। आगाज चौकारानं पाहायला मिळाला ऑन द फायर शंकर इथे मात्र सन्मान दिलाय। सिंगल या सिंगल ना संघाची धावसंख्या धावफलकावर 5। सलामीला जोडी आली आहे निलेश सोबतीला आहे। निलेश बांगारे मागच्या सामन्यामध्ये अतिशय चांगला खेळ राहिला या निलेशचा। मॅन ऑफ द मॅच सुद्धा मिळवली होती एवढी चांगली गोलंदाजी या निलेशने केली होती। इथे मात्र फटका चांगला आहे, ताकदीचा वापर, चेंडू जाईल जमिनीला गुदगुल्या करत हा येतोय चौकार। या चौकारानं मात्र संघाची धावसंख्या धावपलकावर 9 धावा। पहिल्या सामन्याचा विचार केला तर नावाला सजेसा संघ या संघाला खेळता आला नव्हता, परंतु त्या डिफेन्स केल्या, 40 धावा बनवल्या होत्या 5 षटकामध्ये, परंतु त्या डिफेन्स केला एवढी चांगली गोलंदाजी। आता मात्र सुरुवात चांगली झाली आहे, गतीमध्ये परिवर्तन या ठिकाणी मात्र फटका कचवडला गड्याचा, कारण विचार केला तर हा फटका सहज मोठा फटका मध्ये खेळू शकला असता, बैट एंड बॉल चा व्यवस्थित संपर्क झाला नाहीये। दुहेरी धाव संख्या धावपलकावर लावली गेली अर्थातच 10 धावा। फटका चांगला आहे, दूरवरचा क्षेत्ररक्षक जाईपर्यंत चेंडू थांबणार नाहीये। चेंडू जातोय गोळीच्या वेगाने, अजून एक चौकार या षटकातील, हा तिसरा चौकार आलाय शंकर ऑन द फायर। शंकरच्या बॅट मधून 2 चौकार आपण पाहिले, एक चौकार आपण निलेशच्या बॅट मधून पाहिला। दोनही फलंदाज मात्र आक्रमक पवित्रामध्ये दिसतायत, कारण त्यांना ठाऊक आहे 4 षटकांचा सामना आहे, समोरचा एक बलाढ्य संघ आहे अंबरनाथ तालुक्यातील दादा संघ। क्षेत्र मात्र फाईन लेग चं वारंवार निवडलं जात आहे, इथे मात्र फलंदाजाला थोडीशी दुखापत झाली आहे। बघायचं आहे दुखापत जास्त असेल। ओके आहे आपला खेळाडू आदिवासी समाजाचा खेळाडू नेहमीच ओकेच असतो, तेवढी इम्युनिटी पॉवर आपल्या या आदिवासी समाजातील खेळाडूंमध्ये असते, कारण विचार केला तर चपळ
खेळाडू म्हणून नेहमीचा इतर समाजातील लोक सुद्धा आवर्जून उल्लेख करतात। गोलंदाजी मार्गावर गोलंदाज मागच्या सामन्याचा हिरो अर्थात या स्पर्धेतील ज्यांनी पहिली हॅट्रिक नोंदवली तो सुरेश निर्गुडाला पाहतोय। गोलंदाजी मार्गावर तर स्ट्राइकवर फलंदाज निलेश बांगारे पांच धावांचं योगदान दिलंय निलेशनं। इथे मात्र टॅप केलाय मिड विकेट रिझर्व मध्ये ध्रुवचा क्षेत्ररक्षक आलाय पहिली धाव वेगाने एकाच धावेवर समाधान। शंकर ने मात्र सांगितलं सिंगल आहे सिंगलच आपण घेऊ स्ट्राइकवर शंकर एक अनुभवी फलंदाज आहे शंकर। यापुढील होणारा सामना दुसऱ्या फेरीतील दुसरा बदलापूर मोहपाडा बनाम कासगाववाडी या दोन संघामध्ये होईल। पहिलं सत्र संपन्न होण्याच्या आतमध्ये आपल्या दोन्ही संघांना एक टॉस बॉक्स मध्ये सज्ज राहायचं आहे। चला सामना स्पीडअप करायचा आहे संध्याकाळी थंडी जास्त असते इथे फक्त सन्मान दिलाय। पहिली धाव वेगाने घेतली दुसऱ्या धावेचा प्रयत्न खेळपट्टीवर होतोय आणि थोडासा लेझी क्रिकेट पाहायला मिळाला थोडासा हात मध्ये थोडासा व्यत्यय आला। क्षेत्ररक्षक चंद्रकांत होता त्या ठिकाणी दोन धावा या दोन धावेने संघाची धावसंख्या धावफलकावर 17 धावा 17 धावा धावफलकावर झाल्यात आतापर्यंत। या ठिकाणी सूर मारण्याचा प्रयत्न अतिशय गुरु होता तर प्रयत्न चांगला होता गुरुचा सूर मारला प्रयत्न नेहमीच क्रिकेट मध्ये करावे लागतात कारण जोपर्यंत आपण संघर्ष करणार नाही तोपर्यंत मात्र निश्चितच आपला संघ पुढे वाटचाल करणार नाही हे प्रत्येक खेळाडूला माहीत असतं आणि तशाच प्रकारचा खेळ आतापर्यंत राहिलाय एमसीसी चिंचवली संघाचा। अंबरनाथ तालुक्यातील एक दादा संघ संघाची धावसंख्या धावफलकावर 19 धावा बॅटची इडिंग आहे शंकरला मात्र मैदान सोडावं लागेल पहिला धक्का लागलाय तो डिक्सल पाणी संघाला शंकर बॅक टू द डग आउट। राजेश वंडाऊंचा फलंदाज जर्सी क्रमांक 4 धावफलकावर धावसंख्येचा विचार केला तर 19 सुरुवात चांगली झाली या ठिकाणी मात्र एडिक्सर पाळी संघाची चार मोठे फटके सॉरी तीन मोठे फटके आपण पाहिले तीन चौकार दोन शंकरच्या बॅटमधून एक मात्र निलेशच्या बॅटमधून इथे मात्र बॅक टू बॅक दुसरा धक्का पुन्हा एकदा हॅट्रिकच्या उंबरठ्यावर तोच गोलंदाज आपण पाहतोय अंध हॅट्रिकच्या उंबरठ्यावर सुरेश निरगुडा दोन फलंदाजांना तंबूचा रस्ता दाखवला पहिल्या चेंडूवर मात्र शंकर बाद झाला लगेच त्याच्या पाठोपाठ आत्ताच गेलेला राजेश मात्र बाद झालाय अंधा हॅट्रिक मागच्या सामन्यासारखंच कारण मागील सामन्यात सुद्धा चौथ्या पाचव्या आणि सहाव्या का चेंडूवरच या ठिकाणी विकेट संपादित केलं होतं तो सुरेशनं आणि पुन्हा तशीच पुनरावृत्ती करेल का हा गोलंदाज नवीन फलंदाज खेळपट्टीवर डबल 3 33 धावा 33 क्रमांकाची जर्सी परिधान केलेला कल्पेश अंधा हॅट्रिकच्या उंबरठ्यावर संधी चालून आली ती सुरेशला कारण पहिल्या सामन्यामध्ये कारनामा केला हॅट्रिकचा आजपर्यंत या स्पर्धेमध्ये कोणाला करता आलं नव्हतं ते काम इथे मात्र चेंडू उसळी देणारा होता
दस्तक पे दस्तक देणार, मस्तक पे दस्तक देणारा हा चेंडू, आणि चेंडूला उसळी खूप होती। इथून मात्र षटक क्रमांक दुसरा संपला। दोन षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या धावपळकर आपण पाहतोय 19 धावा दोन गड्यांच्या मोबदल्यामध्ये। चला स्पीड अप करायचा आहे लगेच सामना। आज मीटिंग होते का ना होते? आज ना मीटिंग झाली मरण तिकडे ना करू येते ना। चला सामन्याला सुरुवात करायची आहे। पुन्हा एकदा आमच्या समवेत जोडलेले आहेत एक समाजसेवक, एक क्रिकेट प्रेमी अर्थातच पंढरीनाथ उघडे, सॉरी पंढरीनाथ शेंडे साहेब आमच्या समवेत जोडले गेलेले आहेत। इथे मात्र फटका चांगला आहे, नो मॅन्स लँड मध्ये चेंडू ट्रॅव्हल होईल। चेंडू वन बॉल सीमा रेषा बाहेर, हा येतोय दमदार चौकार। कल्पेशच्या बॅट मधून पहिला चौकार आला। सॉरी निलेश, आमचा थोडासा स्कोरर नौखा आहे परंतु चांगली स्कोरिंग करतोय। आज थोडासा अतिशय शांत वातावरणात ही स्पर्धा आणायचा होता, क्षेत्र निवडलं होतं एक्स्ट्रा कव्हर, कव्हर मधून चेंडू ढकलायचा होता परंतु त्या ठिकाणी तसं काही घडलं नाहीये। धाव फलकावर धावा लागल्या 23। इथे मात्र फटका चांगला आहे, अक्षरशः चेंडूला फेकून दिलं। निलेशच्या बॅट मधून निघालेला हा पहिला षटकार, इरादे स्पष्ट आहेत या फलंदाजाचे। एक चेंडू डॉट होतो परंतु त्याच्यानंतर मात्र लगेच मोठा फटका पाहायला मिळाला, अप्लातून फटका होता ज्या ताकदीनं चेंडू फेकला होता गोलंदाज आनंदानं, तेवढ्याच ताकदीनं मात्र चेंडूला अक्षरशः फेकून दिलं ते फलंदाज निलेशनं। आणि राजेश ही जोडी ते मात्र पसवा चेंडू टाकला, गतीमध्ये परिवर्तन। या ठिकाणी निलेशला वाटलं त्याच गतीने मागच्या गतीसारखा चेंडू येईल परंतु हा कॅप्टन कूल आहे, याच्याकडे अनुभव खूप आहे। इथे मात्र फटका चांगला आहे मागच्याचा, दोन चेंडूची पुनरावृत्ती, एक डॉट तर एक मोठा फटका, पुन्हा एकदा एक डॉट तर एक मोठा फटका, हा येतोय चौकार। आणि चौकारानं संघाची धावसंख्या धावफलकावर 33 धावा 33 विदाउट ऑफ टू विकेट्स। संघ आपण पाहतोय ढिकसळ पाणी, जो संघ मात्र मागच्या सामन्यामध्ये गोलंदाजीच्या बळावर अक्षरशः अतिशय चांगली गोलंदाजी करून हा संघ विजयी झाला होता, तोच संघ मात्र 33 धावा धावफलकावर लावले जात आहेत। कार्पेटच्या माध्यमातून खेळून काढले, पहिली धाव वेगाने घेतली, दूरवरचा क्षेत्ररक्षक सरकला, शॉट फाईन निघला, चिरून मात्र चेंडू थांबणार नाहीये, खराब क्षेत्ररक्षण आणि त्याचा पुरेपूर फायदा उचलतोय तो डिक्सल पाली संघ। इथून मात्र चार धावा मिळतील, या चार धावेनं संघाची धावसंख्या धावफलकावर 3 षटकाच्या समाप्तीनंतर 37 धावा धावफलकावर लावल्या गेल्यात। चांगली बॅटिंग राहिली आहे आतापर्यंत डिक्सल पाली संघाची। वैयक्तिक 24 धावांची खेळी खेळताना आपण पाहतोय निलेश बांगारे, ज्या खेळीमध्ये निश्चित चार चौकार आणि एक षटकार आपण पाहिला, उत्तुंग षटकार। एक एकी
लड़ा या ठिकाणी दिलाय तो निलेश बांगारेना। स्लॉग वरच षटक, शेवटचं षटक, अनामारीच षटक, गोलंदाजी मार्कवर चंदार। इथे मात्र फक्त अल्केश हाताने कट केला, त्याला माहिती आहे कल्पेशला, कारण चंदार या गोलंदाजाच्या अपोजिट खेळण्यासाठी त्याने मात्र एक निलेशला संधी दिली, कारण निलेश लाईव्ह मध्ये आहे, त्याच्या बॅट मधून धावा आल्यात आणि त्याला स्ट्राइकवर आणणे जास्तीत जास्त हाच माणूस दिसला तो कल्पेशचा। आणि इथून मात्र संघाची धावसंख्या धावफलकावर आपण पाहू शकाल, 38 38 धावा धावफलकावर लावल्या जात आहेत। मॅचची लीडिंग एज, क्षेत्ररक्षण चांगलं आहे, फर्स्ट स्लिप मध्ये अतिशय चांगले क्षेत्ररक्षण रामदास डुमना। मागील सामन्यात सुद्धा एक अफलातून झेल टिपला होता, तोच खेळाडू आपण पाहतोय फर्स्ट स्लिप मध्ये। धावफलकावर धावा लागला 39, अजूनही उर्वरित चार चेंडूंचा खेळ शिल्लक आहे। जरूर डिक्सल पाली संघाचा माणूस असेल, 50 धावा आपण धावफलकावर लावू, कारण बलाढ्य संघ आहे बीसीसीआय चिंचवली हा संघ, परंतु ते धावा बनवाव्या लागतील, कारण तेवढीच चांगली गोलंदाजी आहे या ठिकाणी बीसीसीआय चिंचवली संघाची। चंदरनं मात्र चेंडू डॉट टाकलाय, उर्वरित तीन चेंडूंचा खेळ शिल्लक। तीन चेंडू शिल्लक आहेत या पहिल्या सत्रातील। सन्मान दिलाय सिंगल, या सिंगलने संघाची धावसंख्या धावफलकावर 40 धावा। उर्वरित दोन चेंडूंचा खेळ शिल्लक आहे, निश्चितच निलेश मोठा फटका खेळण्याच्या तयारीत असेल, कारण दोन चेंडूंचा खेळ शिल्लक आहे। इथे मात्र अतिशय चांगला चेंडू फेकलाय, ब्लॅक होल मध्ये चेंडू टाकण्याचा प्रयत्न केला, जरूर गोलंदाजाचं मी कौतुक करेन, कारण सटीक लाईनची गोलंदाजी या ठिकाणी करताना आपण चंदरला पाहतोय, कारण कानमंत्र दिला होता राजूना मोठा फटका खेळून देऊ नको, आणि तशा प्रकारची गोलंदाजी या ठिकाणी मात्र केली, अर्थातच चंदरचं मी कौतुक करेन, कारण निलेश सारख्या फलंदाजाला जेव्हा आपण डॉट चेंडू फेकता तेव्हा मात्र आपल्या निश्चितच मनोबल उंचावलेला असता, परंतु संधी आहे क्षेत्ररक्षकानं चुका केल्या, काय केला गड्यानं। इथे मात्र दोन धावा पूर्ण, तिसऱ्या धावेचा प्रयत्न होतोय खेळपट्टीवर, पंच निर्णय कळवायचा आहे। तीन धावा पूर्ण आणि या ठिकाणी मात्र तीन धावा, पहिलं सत्र संपलं, पहिल्या सत्राच्या समाप्तीनंतर धावसंख्या धावफलकावर लागलेली आहे ती 43 आणि 44 धावांचं लक्ष ठेवलंय ते बीसीसीआय चिंचवली संघापुढे। जरा निलेशचा विचार केला तर निलेश अठ्ठावीस धावांचं योगदान दिलं, निलेश बांगारेनं 12 चेंडू आणि 28 धावांचं योगदान दिलं ते निलेशनं। चला लगेच क्षेत्ररक्षण लावायचं आहे डिक्सल पाली संघ। तर या ठिकाणी कासगाववाडी संघाचा संघनायक आणि मोपाडा संघाचा संघनायक यायचा आहे आपला। आदरणीय किशोर उघडे यांचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत असेल तर आपण व्यासपीठावर यायचं आहे, अगोदर सुद्धा आपल्याला अनाउन्समेंट केली होती। तसेच खजिनदार आमचे रवी हिरवे साहेब
तसेच रामदास हवाटे आपण व्यासपीठावर यायचं आहे, वारंवार आम्हाला आयोजकांकडून सूचना येत आहेत, यायचं आहे। आपण पदाधिकारी आहात, आदिवासी क्रीडा असोसिएशन अंबरनाथ तालुक्याचे। चला गेम ऑन, दुसऱ्या सत्राला सुरुवात होते। आलेल्या तमाम क्रीडा रसिकांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत। जे प्रेक्षक वर्ग एमटीसीच्या माध्यमातून ही स्पर्धा घरबसल्या एन्जॉय करतात, त्या प्रेक्षक मायबाप वर्गाचं पुन्हा एकदा सहर्ष मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतोय। घेऊन चलतो मैदानाकडे, ज्या ठिकाणी मात्र पहिलं सत्र आपण पाहिलं। पहिल्या सत्रामध्ये 43 धावा लावण्यात यश आलं, ते डिक्सलपाली संघाला 44 धावांचं लक्ष ठेवून उतरलाय। सलामीची जोडी आपण खेळपट्टीवर जाताना आपण पाहिली, अनंता गावंडा आणि सुरेश निर्गुडा ही जोडी, तर गोलंदाजी मार्फत गोलंदाज निलेश बांघारे, मागच्या सामन्याचा हिरो, इथे मात्र फटका चांगला आहे। क्षेत्ररक्षकाच्या डोक्याच्या वरनं चेंडू फ्लाय होतोय, जशास तसं उत्तर देण्याचं काम केलं जाईल। बारी बारी सबकी बारी, पहिले तुम्हारे आबा हमारे, कारण हीच ओळख आहे या बीसीसी चिंचवली संघाची। पहिला चौकार अनंतच्या बॅटमधून निघाला, इथे मात्र फलंदाज फसला, 105 झेल देऊन इथं मात्र फलंदाज बाद झालाय। मोठा मासा गळाला लागला, वाघाचे शिकार झाले आहे। अनंता गावंडा बॅक टू दडागाव, पहिला धक्का बीसीसी चिंचवली टीमला। संघाची धावसंख्या 4 असताना दुसऱ्या फेरीतील सामन्याची नाणेफेकी झाली। कासगाववाडी बनाम बदलापूर मोहपाडा या टीम मध्ये नाणेफेकी जिंकला या ठिकाणी मात्र कासगाववाडी टीम, आणि निर्णय मात्र लगेच कळवलाय क्षेत्ररक्षण आम्ही करू, कारण पहिला सामना सुद्धा या ठिकाणी मात्र क्षेत्ररक्षण स्वीकारून तो सामना जिंकला होता। पुन्हा एकदा तोच निर्णय पाहायला मिळाला, इथे मात्र अनलकी ठरला या ठिकाणी अनंता गावंडा। अनंतानं एक्सेप्ट केलं नसेल की त्या ठिकाणी माझा झेल पकडला गेला, कारण बरोबर ग्राउंडचा विचार केला तर ग्राउंडच्या खालोखाल हा झेल होता, क्षेत्ररक्षक होता त्या ठिकाणी अतिशय चांगला। दर्शन अतिशय सुरेख झेल टिपला, ज्या वेळेला आपण असे झेल टिपता तेव्हाच मात्र निश्चितच आपला संघाचं पूर्णतः मनोबल वाढलेलं असतं। नवीन फलंदाज खेळपट्टीवर डावखुरे, आताचा फलंदाज रामदास डोंगना, इथे मात्र फटका थोडासा अखंडण्याचा प्रयत्न केला, इथे मात्र सिंगल मिळेल। या सिंगलनं संघाची धावसंख्या 1 ने वाढेल आणि 5 धावा, 44 धावांचं टार्गेट मिळालंय। पहिला गडी स्वस्तात बाद झालाय, त्याच्यामुळे मात्र सुरेश आणि रामदासला जबाबदारी या सामन्याची घ्यावी लागेल, भागीदारी करावी लागेल। जर सामना जिंकायचा असेल तर चांगला खेळ करावा लागेल। इथे मात्र नशीब अनलकी, नशीब नाहीये सुरेशचा या फटक्यामध्ये, आणि या चौकारानं मात्र संघाची धावसंख्या आपण पाहू शकाल डबल डिजिटल मध्ये 10 धावा। दहा धावा धावपलकावर लावल्या जात आहेत। रामदासच्या बॅट मधून पहिला चौकार आपण पाहिला,
अक्रॉस द लाइन खेळायचं होतं या ठिकाणी मात्र पंचांनी लाइन पाहिली चेंडू अवंतर आहे एक अवंतर धाव मिळाली अवंतर धावेने संघाची धावसंख्या धावपळकावर 11 धावा अतिशय शांत वातावरणात ही स्पर्धा आपण पाहतोय मानाची आणि सन्मानाची मोरिया 11 इथे मात्र दांडी गोल केले फलंदाज मात्र बाद झालाय रामदास डुंगना बॅक टू द डग आउट मोठा अजून एक मासा गळाला लागला जो फलंदाज अतिशय गणगती करण्यासाठी माहिर असतो तो फलंदाजाला मात्र तंबूचा रस्ता दाखवला रामदास डुंगना बॅक टू द डग आउट निलेश न मात्र चोख कामगिरी पार पाडली याही सामन्यामध्ये कारण दोन फलंदाजांना तंबूचा रस्ता दाखवला पहिलं षटक संपलं पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर आपण धावाचा विचार केला तर 11 धावा धावपळकावर लावल्या झाल्या आणि दोन या ठिकाणी मात्र गडी बाद झाले किशोर उगडे आमचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत असेल तर आपण यायचं आहे आपली गाडी व्यवस्थित पार्क करा कारण ती गाडी आपली शेवटपर्यंत या ठिकाणी थांबणार आहे हसू नका इकडे या चला नवीन फलंदाज खेळपट्टीवर जाताना आपण पाहू शकाल चंद्रकांत डुंगना सुरेशला मात्र या सामन्याची पूर्ण जबाबदारी घ्यावी लागेल कारण दोन फलंदाज पाच झालेत मोठा मासा गळाला लागला तो निलेश बांगऱ्याच्या गोलंदाजीवर अनंत गावंडा आणि रामदास डोंगना ही जोडी मात्र तंबूच्या आश्रयाला आली कारण 44 धावांचं लक्ष दिलं होतं 11 सरासरीने धावा बनवायच्या आहेत पहिल्या षटकाचा विचार केला तर 11 धावा आल्यात ज्या सरासरीने धावा बनवायच्या होत्या त्या धावा बनवण्यात यश आलंय ते बीसीसी चिंचवणी संघाला परंतु त्या ठिकाणी एक कमजोर बाजू असेल ती म्हणजे दोन फलंदाज बाद झालेत आणि जमेची बाजू या डिक्सल पाणी संघासाठी निश्चितच दोन फलंदाजांना बाद केलंय ही मात्र त्यांच्यासाठी चांगली बाब असेल गोलंदाजी मार्कवर गोलंदाज सागर पुन्हा एकदा सागरच्या हातात चेंडू दिलाय तो कर्णधाराने कारण त्याला ठाऊक आहे चांगली गोलंदाजी करायची आहे पण सुरेशला मात्र माहित आहे हा सामना कसा जिंकायचा हे मात्र सुरेशला ठाऊक आहे इथे मात्र चुका झाल्या शॉर्ट फाईन लेग क्षेत्रामध्ये खराब क्षेत्ररक्षण पहिली धाव वेगाने घेतली दुसऱ्या धावेचा प्रयत्न झाला आणि दुसरी धाव सुद्धा पूर्ण या दोन धावेने संघाची धावसंख्या धावपळकावर 13 धावा एक चिकी शॉट खेळण्याचा प्रयत्न केला तो सुरेश निर्गुडानं फक्त बॅटचा फेस ओपन केला त्या ठिकाणी थोड्याशा शॉट फाईन लेग क्षेत्रामध्ये चुका पाहायला मिळाल्या त्याचं रूपांतर लगेच दोन धावेमध्ये केलं सागर टू सुरेश थोडासा व्यत्यय आला रनअप मध्ये सागर टू सुरेश अक्रॉस द लाईन खेळायचं होता इथून मात्र पंचांचा बोट आकाशाकडे फलंदाज होईल बाद धक्का क्रमांक तिसरा लागला सुरेश बॅक टू द डग आउट धक्का क्रमांक तिसरा संघाची धावसंख्या धावफलकावर 13 असताना नवीन फलंदाज खेळपट्टीवर जाताना शरद भागात एक अष्टपैलू खेळाडू आहे परंतु तशी कामगिरी करावी लागेल कारण चालू सामन्यामध्ये संघ अडचणीत आहे बीसीसी चिंचवली संघ संघाची धावसंख्या धावपळकावर 13 झाली आहे दोन चेंडू आतापर्यंत फेकल्यास सागरनं दोन धावा खर्च केल्यात आणि एक महत्वाचा विकेट सुद्धा मिळवून दिला अर्थात सुरेश निर्गुडाला बॅक टू द डग आउट पाठवण्याचं काम सागरनं केलं नवीन फलंदाज ऑन द स्ट्राईक शरद भागात इथून मात्र डॉट चेंडू आलाय जसे जसे डॉट चेंडू येतील तसा तसा प्रेशर वाढेल या बीसीसी चिंचवली संघाला आणि जेवढे डॉट चेंडू फेकेल हा डिक्सल पाली संघ तेवढं तेवढं मात्र मनोबल वाढेल ते डिक्सल संघाचं इथून मात्र लाईन पाहावी लागेल लाईन मात्र चुकीची आमचे अनिल शेंडे दोन्ही हात समांतर करताना या दुपारच्या सत्रामध्ये एक अवंतर धाव मिळेल अवंतर धावीने संघाची धावसंख्या धावपळकावर 14 धावा 14 धावा तीन गडी आतापर्यंत आघाडीचे फलंदाज बाद झालेत अनंत सुरेश आणि रामदास
चौथ्या आणि पाचव्या क्रमांकाचे फलंदाज या ठिकाणी खेळताना आपण पाहतोय। शरदला मात्र पुन्हा बीट केलंय गोलंदाज सागरना, अतिशय चांगली गोलंदाजी। मागचा सामना याच संघाने गोलंदाजीच्या बळावर हा सामना जिंकला होता। पुन्हा एकदा तशाच प्रकारचा खेळ करताना आपण पाहतोय डिक्सल पाली संघ, कर्जत तालुक्यातून आलेला आजच्या दिवसातील एकमेव संघ। गतीमध्ये परिवर्तन, गोलंदाज थोडासा चेंडू फेकल्यानंतर पडला परंतु फक्त सिंगल मिळेल। या सिंगलनं संघाची धावसंख्या धावपलकावर 15 धावा। या षटकातील शेवटचा चेंडू, धावपलकावर धावा लागल्यात 15। 11 सरासरीने धावा बनवायच्या होत्या परंतु या इथे मात्र अजून एक फलंदाज बाद होईल। धक्का क्रमांक चौथा लागलाय तो बीसीसी चिंचवली संघाला। इथून बॅकफुटवर आलाय मी म्हणेन बीसीसी चिंचवली संघ, कारण एकही फलंदाज या सामन्याची जबाबदारी घ्यायला तयार नाहीये। कारण सुरुवात चौकाराने झाली, त्याच्यानंतर मात्र दुसऱ्या चेंडूवर अनंताबाद झाला। जसा अनंताबाद झाला तसा पत्त्यांच्या बंगल्याप्रमाणे हा संघ कोसळत चाललाय। इथून मात्र 12 चेंडूंचा खेळ उर्वरित बाकी आहे आणि धावसंख्येचा विचार केला तर 12 चेंडू आणि 29 धावांची गरज आहे। सामना मात्र थोडासा अडचणीत आहे तो बीसीसी चिंचवली संघ, संघर्ष करावा लागेल, मोठे फटके खेळावे लागतील। ती ताकद आहे शरद भगत आणि चंदर या फलंदाजामध्ये, परंतु सिद्ध करण्याची खरी वेळ या ठिकाणी मात्र आलेली आहे। आपल्याला चांगला खेळ करावा लागेल। आपल्याला गावासाठी जेव्हा आपण क्रिकेट खेळतो तेव्हा पूर्ण गाव आपल्याकडे नजरा ठेवून असतो आणि पूर्ण गाव ती मॅच आपली पाहत असतो। आणि इथे मात्र तशा प्रकारचा खेळ पुन्हा एकदा होईल का या दोन्ही संघाकडनं, कारण वरचढ ठरत चाललाय तो डिक्सर पाळी संघ। कारण येणारे 12 चेंडू 29 धावांची गरज आहे। फलंदाज ऑन द स्ट्राइक ला आपण पाहू शकाल शरद भगत, तर गोलंदाजी मार्कवर गोलंदाज दर्शन ज्याने अप्रतिम झेल टिपला अनंता या फलंदाजाचा, तोच गोलंदाज आपण पाहतोय। इथे मात्र थोडसा फंबलिंग पाहायला मिळालं, फंबलिंग पाहायला मिळालं। दोन धावा मिळाल्या, दोन धावेने संघाची धावसंख्या धावपलकावर 17 धावा। 17 धावा बनवताना 4 फलंदाजांना बाद करावं लागलं, बाद झाले ते या बीसीसी चिंचवली संघाचे आणि तिथूनच हा संघ बॅकफुटवर आहे। परंतु चांगला संघर्ष करावा लागेल या टीमला। सिंगल आणि सिंगलनं संघाची धावसंख्या धावपलकावर 18। सिंगलनं फरक पडणार नाहीये तो डिक्सल पाली संघाला, कारण सिंगलने जर धावा बनवल्या तर 12 चेंडूमध्ये 12 धावा मिळतील। कारण 12 धावा इथे मात्र फटका चांगला आहे। नो मॅन्स लँड मध्ये चेंडू ट्रॅव्हल होतोय पहिली धाव वेगाने, दुसऱ्या धावेचा प्रयत्न होतोय आणि दुसरी धाव सुद्धा आरामात पूर्ण। या दोन धावेने संघाची धावसंख्या धावपलकावर 20 धावा। अजूनही विचार केला तर 24 धावांची गरज आहे। चेंडूंचा विचार केला तर 9 चेंडू शिल्लक आहेत, 9 चेंडू 24 धावांची गरज। इथून मात्र हवाई सफर करणे खूप गरजेचं असेल। मोठा फटका खेळायचा होता चंदरच्या बॅटमध्ये, अपेक्षा होती चंदरकडनं परंतु या ठिकाणी पहिला चेंडू डॉट झालाय। समीकरण बदललं, येणारे 8 चेंडू 24 धावांची गरज, बॅड लक। बॅड लक या ठिकाणी मात्र धावचीच्या स्वरूपात या ठिकाणी शरद बाद होईल, एक धाव मिळेल या एका धावीने संघाची धावसंख्या धावपलकावर 21 धावा। अजूनही 23 धावांची गरज आहे। एखादा मोठा फटका आला तर कमबॅक करू शकेल हा बीसीसी चिंचवली संघ, कारण हा चेंडू खूप महत्वाचा आहे। इथून जर एखादा मोठा फटका आला तर कमबॅक करण्याची संधी मिळेल ती बीसीसी चिंचवली संघाला। आणि हा चेंडू जर डॉट फेकला तर मात्र सामन्यामध्ये मजबूत पकड निर्माण करेल हा डिक्सळ पाणीचा संघ। तिसऱ्या फेरीमध्ये जाण्यासाठी चुरशीचा सामना आपण पाहतोय। इथे मात्र कार्पेटच्या माध्यमातून खेळून काढलाय, पहिली धाव वेगाने घेतली, दुसऱ्या धावेचा प्रयत्न झालाय खेळपट्टीवर
आणि दुसरी धाव सुद्धा पूर्ण या दोन धावीनं तीन षटकांचा खेळ संपला. तीन षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या धावपंकावर 23, 6 चेंडू आणि 21 धावींची गरज. आव्हान महागड आहे परंतु क्रिकेटमध्ये अशक्य नाहीये. सहा चेंडू आणि 21 धावींची गरज. राजू आणि चंदर ही जोडी आपण खेळपट्टीवर पाहतोय. अपेक्षा खूप असतील या बीसीसी जिंचवली संघाच्या आणि पाठीराख्यांच्या, परंतु तसा खेळ पाहायला मिळेल का गोलंदाजी मार्कवर गोलंदाज भवितव्य दिलंय. या ठिकाणी मात्र गोलंदाजी मार्कवर दुसरा निलेश झुगरे. पहिला निलेश आपण पाहिला निलेश बांगारे, तर दुसरा निलेश आपण पाहतोय निलेश झुगरे. अतिशय चांगला खेळ राहिला मी म्हणेन आजच्या दिवसामध्ये या डिक्सल पाली संघाचा, कारण निलेश पहिल्या सामन्यात सुद्धा अतिशय चांगली गोलंदाजी केली आणि याही सामन्यात अतिशय चांगली गोलंदाजी आणि फलंदाजीही केली तो निलेश बांगारे. सहा चेंडू 21 धावांची गरज. स्ट्राईकवर फलंदाज अनंत गावंडाचा भाऊ अर्थातच राजू गावंडा. अवंतर धाव शॉर्ट पिच चेंडू दिशाहीन गोलंदाजी अवंतर. अवंतर धावेने संघाची धावसंख्या धावपंकावर आपण पाहतोय 24 धावा. 20 धावांची गरज आहे. एखादा मोठा फटका खेळण्याचा जरूर प्रयत्न करेल फलंदाज, कारण त्याला ठाऊक आहे सहा चेंडू मध्ये 20 धावा बनवायच्या असतील तर मोठे फटके खेळणे गरजेचं असेल. सिंगल, या सिंगल न संघाची धावसंख्या धावपंकावर 25 धावा. 5 चेंडू आणि 19 धावांची गरज. चंदरला स्ट्राईक दिले, चंदरवर भरोसा आहे संघाचा, परंतु भरोशाला एक फलंदाजी करावी लागेल. जर इथून सामना चंदरने जिंकून दिला तर मात्र चंदरला हा प्रेक्षक वर्ग कधीही विसरणार नाहीये, कारण सामना अडचणीत सापडलाय तो बीसीसी जिंचवली संघाच्या. अवंतर धावेने दबाव वाढेल तो म्हणजे डिक्सल पाणी संघावर, कारण जेवढे गोलंदाज अवंतर धाव चेंडू फेकेल तेवढ्या मात्र दबाव निर्माण होईल या गोलंदाजावर. शॉर्ट पिच चेंडू, परंतु हाही चेंडू अवंतर आहे. चेंडू जरूर शॉर्ट पिच होता परंतु त्या ठिकाणी दिशाहीन गोलंदाजी. अवंतर धाव, या अवंतर धावेने संघाची धावसंख्या धावपलकावर 27 धावा. 5 चेंडू आणि 17 धावींची गरज. एक मोठा फटका या सामन्याची हवा काढेल. पहिली धाव वेगाने घेतली, दुसऱ्या धावेचा प्रयत्न. धावपलकावर धावा लागल्यात 29. 4 चेंडू 15 धावींची गरज. या चेंडूवर जर मोठा फटका आला तर मात्र सामना रंगतदार स्थितीत येईल. इथून जर डॉट चेंडू काढला, कार्पेटच्या माध्यमातून खेळून काढलाय पहिली धाव वेगाने. फलंदाज बाद राजू विकेट सॅक्रिफाईस केली. जर स्ट्राईक वर चंदरला आणायचं होतं तर हा धाव आरामात झाली असती. तू तू मयमय थोडस पाहायला मिळालं. धाव पलकावर धावा लागल्या 30. 3 बॉल 14. हा सामना जर जिंकायचा असेल तर मात्र या सामन्या या चेंडूवर मात्र मोठा फटका येणे खूप गरजेचा असेल.
तीन चौदा इथून मात्र दोन चेंडू आणि तेरा धावांची गरज. अवंतर चेंडू जर पडला नाहीये तर मात्र आरामात हा संघ विजय होईल, कारण दोन चेंडू मध्ये दोन जरी षटकार आले तरी एका धावेने हा संघ जिंकेल. या ठिकाणी मात्र फलंदाज बाद होईल. शेवटचा चेंडू आहे, फलंदाज लगेच पाठवायचा आहे. यापुढील होणारा सामना कासगाववाडी बनाम बदलापूर मोहपाडा या दोन संघामध्ये तयार राहायचा आहे. नवीन फलंदाज खेळपट्टीवर जाताना आपण पाहतोय गुरु गुरु या फलंदाजाला आपण पाहतोय शेवटचा चेंडू खेळण्यासाठी जवळजवळ शिक्कामोर्तब केलाय. तो डिक्सळपाली संघानं अतिशय चांगला खेळ राहिला. पहिला सामना जिथून या संघाने जिंकला तिथून मात्र या संघानं मागे वळून पाहिलं नाही, कारण दुसऱ्या सामन्यामध्ये सुद्धा निश्चितच अतिशय चांगला खेळ राहिला. हा चेंडू शेवटचा आहे आणि इथे मात्र सामना जिंकलाय तो डिक्सळपाली या संघाने. संघाचं खूप खूप अभिनंदन. तसेच या स्पर्धेमध्ये भाग घेतला त्याबद्दल बीसीसीआय जिंकवली संघाचं सुद्धा गोड गोड कौतुक आणि दोन्ही संघांना खूप साऱ्या शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी. आणि या सामन्याचा मॅन ऑफ द मॅचचा मानकरी ठरला, नो डाऊट्स. कुणाच्याही मनात पुन्हा एकदा प्रश्न नसेल, आजचं पहिलं खेळाडू ज्याने 12 चेंडू मध्ये 28 धावांचं योगदान सुद्धा दिलं आणि पहिलं पिवनचं षटक सुद्धा फेकलं तोच गोलंदाज आपण पाहू शकाल ज्याने दोन विकेट सुद्धा संपादित केला. अर्थात पुन्हा एकदा बॅक टू बॅक दुसऱ्यांदा या सामन्याचा या स्पर्धेतील हिरो ठरलाय तो निलेश बांगारे. निलेश यायचा आहे, खूप खूप अभिनंदन. दुसऱ्यांदा या ठिकाणी मात्र आपण मॅन ऑफ द मॅच ची ट्रॉफी मिळवतायत. सेकंड करायचा आहे, चला निलेशला लगेच सन्मानित करायचं आहे. अतिशय चांगला खेळ राहिला आजच्या दिवसामध्ये. खऱ्या अर्थाने या डिक्सळपाली संघासाठी आजचा